काढून द्या बाजारात. अगं माझं ऑफिसचं काम चालू आहे. वर्किंग ऑन द सेम अँड विल रिवर्ट यू शॉर्टली. इतक्याच म्हणायचं असा ना तर मी बोलतोय, तुम्ही तयारी कांदे घेऊन या. हे 2 वेळी बोललीस पण काय तुला इंग्लिश येते असं समजू नकोस. कधीपासून सांगते तुला इंग्लिश शिक. माका किती शिकाव व्हाया, माका सगळा येता. ते नेटफ्लिक्सचे सगळे सिरीज बघतोय मी, ते सुद्धा इंग्लिश मध्ये. वेब सिरीज बघितलं म्हणून काय इंग्लिश येत असं नसते. कठीण असते खूप इंग्लिश शिकणं. काही एक कठीण नसता इंग्लिश बोलण्यात. जगात फक्त अस्सल मालवणी बोलणं कठीण असतं. त्याच्यासाठी जन्म जोडचं लागता मालवण. ते आजकालचे पोर बोलतात त्या मालवणीत काय अर्थ असा काय? म्हणजे आम्ही काय येडे? तुला किती इंग्लिश येते ते बघूया. मालवणी बोलते म्हणा नका कमी समजा नको. विचारा बघू काय विचारचं असं का तुमचे सगळ्या इंग्लिश शब्द का मालवणीत काय बोलतात तर मी सांगतो. आय कॅन टेक इट एनी मोर. सोपे हा. आता माझ्यात गोपान नाही. आता आउटस्टँडिंगचा सांग. नाही बघवत उभ्यानी आता. माइंड ब्लोईंग. गेला कपालावर. लॉकडाऊन. घराबाहेर फिरायच्यात बाहेर. गेट आउट फ्रॉम हिअर. जाते हयसून तोंड घेऊन. गॉन मॅड. कुळावलो येऊ. आर यू ओके? टाळक्या जाग्यार हा मरे. कम ऑन यू कॅन डू इट. टाक पेटून. गो टू हेल्प. जग मारीत जा. शेम ऑन यू. नाग आपटून जीव दे. गेट लॉस. बाहेर जा. डॅम यू. फटकी येऊन दे तुझ्या. ग्रेट जॉब. चमकलंय मरे. अगं कर्म माझं. ग्रेट जॉब मी तुला बोलतो. तो तर माझं कायमच असता. तमाराणी आता मी तुमका मालवणी शब्द सांगतोय त्याचो माका इंग्रजीत अर्थ सांगा. विचार. इकाळ्या पावसाचो ह्या काय इंग्रजीत काय म्हणतात? नमस्कार. ह्यो स्पेशल एपिसोड तुमका कसो वाटलो ह्यो आमका नक्की सांगा. हो लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ घेतला तरी चालेल. कांदे खातोय. आवाज येतो ना मला. म्हणजे आम्ही येडे. तुका किती इंग्लिश येतं आता बघूया. मराठीत मानवली जरा. माइंड ब्लोईंग. हे नको हे अमिताभ बच्चन होते. अमिताभ बच्चन नको करू. चमकलंय मरे. फील फील. चमकलंय मरे. आता माझ्यात गोपान नाही. ओ शेट. माझी कोबडी कोबडी कोबडी. विचार.